नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. न्याय मिळत नसल्यामुळे धुळ्यात विद्यार्थ्यांचा एल्गार. जातीय सलोखा रहावा यासाठी धुळे पोलीस दलातर्फे जनजागृती मोहीम. हेमू कालाणी शहीद दिनानिमित्त धुळ्यात एकतेचा संदेश. शहरातील कमलाबाई शाळातर्फे व्यसनाधीनतेविषयी पथनाट्य. धुळ्यात दोन दिवसीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. श्री एकविरा देवी मंदिरात शाकंभरी पौर्णिमा उत्साहाची सांगता. रोटरॅक क्लब ऑफ धुळेतर्फे रोव्हर बिल्ड कॉनचे आयोजन. आणि कामगारांना संरक्षण मिळावं जिल्हा प्रशासनास निवेदन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. देशाची भावी पिढी म्हणून आज शाळेतील विद्यार्थ्यांकडे पाहिले जाते. त्यात विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडावं यासाठी शासनातर्फे विविध सोयी सुविधा पुरविल्या जातात. परंतु आजही काही ठिकाणच्या शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या सोयी सुविधांचा तुटवडा असल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. जर अशीच परिस्थिती विद्यार्थ्यांची असेल तर विद्यार्थ्यांचं भविष्य कुठून घडेल असा संतापजनक सवाल आज शासनाकडे मांडला जात आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीप्रसंगी शासनाने अच्छे दिनाच्या घोषणा केल्या होत्या. परंतु या घोषणा घोषणाच राहून सर्वसामान्यांबरोबर आता शाळाबाह्य विद्यार्थ्यांची गळचेपी होत असल्याचं पहावयास मिळत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून साहूर ते तोंडायचा एसटी बसचा रस्ता जर्जर झाल्यामुळे गेल्या 4 महिन्यांपासून एसटी बस बंद करण्यात आली आहे. त्यामुळे साऊर, शेंदवाडे, झोटवाडे, दाऊळ, मंदाणे येथील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रावर मोठा परिणाम होत आहे. रस्ता दुरुस्तीसाठी व एसटी बस सुरू होण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोर्चे, आंदोलने, त्यात 10 किलोमीटर अंतर पायपीट करून दोंडायचा तहसीलदारांकडे या अन्यायाबाबत व्यथा मांडल्या होत्या. त्याचीही कुठलीच फलश्रुती मिळाली नाही. या दिवसेंदिवस विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाकडे ना संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष, प्रशासनाचं ना संबंधित लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे. त्यामुळे धुळे जिल्हा प्रशासनाने त्वरित दखल घेऊन साऊर ते दोंडायचा रस्त्याचं काम करून तात्काळ मानव मिशनची बस सेवा सुरू करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही अशा आशयाची मागणी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी धुळे जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन केली. निवेदन देतेवेळी शाणाभाऊ सोनवणे यांच्यासमवेत विद्यार्थी उपस्थित होते. साहूर दोंडायचा साऊर ही बस गेल्या 7 ते 8 महिन्यापासून कंटिन्यू बंद आहे. त्याच्यामुळे साहूर, शेंदवाडा, झोतवाडा, दाऊळ, मंदाणे या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल आहेत. कारण त्यांच्या गावामध्ये प्राथमिक शाळा आहे, परंतु माध्यमिक आणि कॉलेज नसल्यामुळे हे मुलं दररोज अपडाऊन करतात. परंतु याच्यापैकी कोणी पायी जातं, कोणी सायकलवर जातं, कोणी घरीच राहून जातं. म्हणून या मुली आपल्या शिक्षणापासून वंचित राहत आहे. शिक्षण हक्क कायदा या सरकारवर अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण शिक्षणापासून वंचित सरकार करतंय. आणि मित्रांनो, आज ही परिस्थिती जी मुलांवर आलेली, इथं कलेक्टर ऑफिसर येण्यापुढेची यांनी अनेक आंदोलनं केली, संघर्ष पदयात्रा 10 किलोमीटर काढली तरी सरकारने दखल घेतली नाही. त्याच्यानंतर जलसमाधी आंदोलन केलं तरी सरकारने दखल घेतली नाही. म्हणून आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला या लहानग्या मुलांचं इथं यावं लागलं. आणि आता तरी हे मायबाप सरकार या लहान मुलांची दखल घेईल. आमच्या मागण्या अशा आहेत की या साऊर दोंडायचा ही बस तात्काळ चालू झालं पाहिजे. बसवाल्यांचं म्हणणं आहे की रस्ता नादुरुस्त असल्यामुळे आम्ही बस चालू करू शकत नाही. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभागालाही पत्र दिलं, भेटलो आणि त्यांना सांगितलं की रस्ता दुरुस्त करा, तेही करायला तयार नाही. अशा याची कोणीतरी मोठी शक्ती या दोघं अधिकाऱ्यांना काम करू देत नाहीये आणि या मुलांना वंचित ठेवतंय. मित्रांनो, या माझ्या लहानग्या मुलांचे हाय
या सरकारला आणि जे इथले स्थानिक मंत्री आहेत यांना लागल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा हे मंत्री म्हणून तुम्हाला दिसणार नाही अशी हाय असं मी यांना शाप देतो, कारण या लहानग्यांची हाय घेत आहे. यांना निवेदनं दिलेली आहेत, 6 महिने झाले या सगळ्या मंत्र्यांना मी निवेदनं पाठवलेली आहेत की यांची बस बंद आहे, बस तात्काळ चालू करावा, परंतु तरी लक्ष देत नाहीये. आणि बस डिपार्टमेंट म्हणतं की रस्ता नादुरुस्त असल्यामुळे आम्ही चालू करू शकत नाही, कोणाचा अपघात झाला कोणाचं काय झालं तर आम्ही जबाबदार घेणार, तुम्ही घेणार का असं लेखी आम्ही माझ्याकडनं मागतात. ही पद्धत या शासनाची, इंग्रजांनी जे केलं नसेल ते या सरकारने या ठिकाणी लहानग्यांवर आणलेलं आहे. म्हणून अशा सरकारला हाय लागल्याशिवाय राहणार नाही. पोषण आहारमध्ये लफडा, तुमचा पोषण आहारमध्ये लफडा आहे. पोषण आहार त्या ठिकाणी ठेकेदार आणि अधिकारी मिळून पोषण आहार वाटून खात आहे. किडे पडलेले धान्य मुलांना देत आहे, शिष्यवृत्ती वेळेवर दिली जात नाही. काय कामाचं आहे हे सरकार? असं सरकार कधी यायला नको. मी तर यांना शाप देऊन टाकतोय, मुलांच्या वतीने मुलं पण शाप देऊन टाकतात की असं सरकार पुन्हा कधी यायला नको आणि असे भ्रष्ट अधिकारी पण या जिल्ह्याला लाभायला नको. सध्या भारतीय समाजाच्या कल्पवृक्षाला जातीयवाद हे कीड आतूनच पोखरत आहे. या पद्धतीची कीड कमी अधिक प्रमाणात सगळ्याच देशात आहे, परंतु विशेषतः आपल्या सुजलाम सुफलाम अशा भारत देशात म्हणजे प्रत्येक नागरिकांसमोर या पद्धतीच्या जातीय वादाच्या कुजंट प्रश्नांची साखळी उभी आहे. त्यामुळे या समस्येला नाश करण्यासाठी सर्व नागरिकांनी धजले पाहिजे, यासाठी संपूर्ण धुळे जिल्ह्यात पोलीस दलातर्फे जनजागृती केली जात आहे. सध्या रस्त्यांवर होणारे अपघात, जातीय तेढ नष्ट होऊन समाजात जातीय सलोखा निर्माण व्हावा, चोऱ्या दरोडा आदी अवैध धंद्यांमुळे होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे टाळण्यासाठी संपूर्ण धुळे जिल्ह्यात पोलीस दलातर्फे जनजागृती केली जात आहे. सध्या समाजात फसवणुकीच्या घटनांनाही ऊत आलं आहे व या प्रकाराला सर्वसामान्य नागरिकही बळी पडू लागले आहेत. त्यामुळे या फसवणुकीला आळा बसावा यासाठी जनजागृती केली जात आहे. शहरासह परिसरातच काय, संपूर्ण धुळे जिल्ह्यात अवैध धंदे खुलेआम सुरू असून त्यामुळे शांतता व सुव्यवस्थेला मोठा तडा बसत आहे. त्यामुळे अशा अवैध धंद्यांपासून परावृत्त व्हावे यासाठी जनजागृती केली जात आहे. अधिक माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. पोलीस दलातर्फे आतापासून आणि येत्या पुढच्या काही दिवसामध्ये रस्ता सुरक्षाविषयक, त्याचप्रमाणे जातीय सलोखा राखण्यासंदर्भात, त्याचप्रमाणे चेन स्नॅचिंग असेल, चोरी असेल, घरपोलीस असेल, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे टाळण्यासाठी आपल्याला काही खबरदारी घेता येईल किंवा रस्ता सुरक्षाविषयक काय आपण खबरदारी घेतली तर अपघाताचं प्रमाण कमी होऊ शकेल. तर या दृष्टिकोनातून पूर्ण जिल्हाभर मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करणं सुरू केलेलं आहे. त्यामध्ये खास करून ज्या ठिकाणी मोठे गॅदरिंग्ज असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन स्वतः मार्गदर्शन करत आहोत. त्याचप्रमाणे जे महत्त्वाची ठिकाणं आहेत जिल्ह्यातील किंवा महत्त्वाची गावं आहेत त्या ठिकाणी सुद्धा जनजागृतीपर बोर्ड लावून आपण लोकांचं प्रबोधन करणार आहोत, जेणेकरून की गुन्ह्याला प्रतिबंध होईल आणि रस्त्यांचं प्रमाण कमी होईल, जातीय सलोखा चांगला राहील. युवा क्रांतिकारी हेमू कालाणीच्या 75व्या शहीद दिनाचं औचित्य साधून धुळ्यात विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी हातात हात देऊन मानवी साखळी साकारून सामाजिक एकतेचा संदेश दिला. या उपक्रमात सुमारे 650 विद्यार्थ्यांनी व शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. धुळे शहरातील सिंधुरत्न सेवा मंडळ, हेमू सिंधू फाउंडेशन व भारतीय सिंधू सभेच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम साजरा करण्यात आला. शहरातील साक्री रोड परिसरातील सिंधुरत्न एसबीसी इंग्लिश स्कूल, नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल व स्वामी टेऊराम हायस्कूलमधील सुमारे 650 विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी साक्री रोड कुमारनगर येथील भगवान झुलेलाल मंदिर ते रिमांड होम ते युरोलॉजी पर्यंत मानवी साखळी तयार केली. त्यानंतर या दिनानिमित्त पूज्य सिंधी जनरल पंचायत भवनाच्या सभागृहात घेण्यात आलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचे सदस्य सुरेश कुंदवाणी यांनी हेमू कालाणी यांच्या जीवनचरित्रावर भाषण केले. यावेळी धुळे जिल्हा अतिरिक्त जिल्हा अधिकारी नंदुकुमार बेडसे, स्वामी टेऊरामचे अध्यक्ष अनिल कटारिया, नवजीवन स्कूलचे अध्यक्ष व नगरसेवक हर्षकुमार रेलण, सिंधी जनरल पंचायतचे अध्यक्ष गुलशन उदासी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
प्रमुख पाहुणे म्हणून नंदकुमार बेडसे हे उपस्थित होते. शहीद दिवस मना रहे हैं. अमर शहीद हेमू कालानी, उनके पिता का नाम केशुमल कालानी एवं माता का नाम जेठी भाई कालानी था. 6 अगस्त 1942 को भारत छोड़ो आंदोलन गांधी जी ने स्टार्ट किया था. तब एक सिंधी नौजवानों का ग्रुप भी तैयार हुआ जो आजादी के इस आंदोलन में सहभाग लिया, जिसका नेतृत्व हेमू कालानी ने किया. हेमू कालानी ने इनके ग्रुप का जो गठन किया उसे स्वराज्य सेना का नाम दिया और उन्होंने देश की आजादी के लिए अपनी गतिविधियों को स्टार्ट किया. एक बार उन्हें गोपनीय इंफॉर्मेशन मिली कि एक रेलगाड़ी जिसमें आर्मी है तथा दारूगोला जो बोलते हैं आर्म्स वगैरह उसमें आ रहे हैं, तो वो जो ट्रेन जाएगी तो उसमें अगर जो आर्मी आएगी वो स्वतंत्रता सेनानियों के ऊपर कहर डालेगी और आंदोलन जो उनके चल रहे वो खलास हो जाएंगे. उस ट्रेन को आगे बढ़ने देना नहीं है, सक्कर सिंध में ही उस ट्रेन को निस्तारित करना है, ऐसा उन लोगों ने प्लान किया. और 22 अक्टूबर 1942 की नाइट में हेमू कालानी के नेतृत्व में 16 यंगस्टर्स का ग्रुप स्वराज्य सेना का तैयार हुआ, जिन्होंने रेलवे ट्रैक पर गए और रेलवे ट्रैक के फिश प्लेट जो पैंट रहते हैं ट्रैक के उनका खोलने का उन्होंने प्रयास किया. खोल ही रहे थे ट्रैक तभी पेट्रोलिंग पर रेलवे पुलिस थी, उनकी नजर उन पर गई और जैसे ही उनकी ओर पुलिस आने लगी तो हेमू ने देख लिया कि पुलिस हमारे पास आ रही है, अब ट्रैक को खोलना पॉसिबल नहीं है, बचना आसान करना पड़ेगा. तो उन्होंने अपने दोस्तों से कहा कि आप भाग जाइए, मैं तब तक पुलिस को विचलित करता हूँ, तब तक आप भाग जाए. उनके 15 साथी वहां से तब तक भागने में सफल हुए और हेमू अपना सीना तान कर वहां खड़े रहे और उनको पुलिस को फेस किया, उनको अरेस्ट किया गया. 23 अक्टूबर 1942 को ये न्यूज पूरे सिंध में और पूरे इंडिया में फैल गया कि हेमू को अरेस्ट किया गया है और उन्हें जेल में बंद किया गया. जेल में उन पर यातनाएं ढाई गई, उन्हें बर्फ पर सुलाया गया, उल्टा लटकाया गया, मारा गया, यातनाएं दी गई तरह तरह की और उनसे पूछा गया कि हम तो आपको छोड़ सकते हैं उनके अगर आप बाकी आपके साथियों के नाम बताते हैं तो, लेकिन हेमू ने किसी के भी नाम नहीं बताए. उन्होंने सिर्फ इतना ही कहा मेरे दो साथी थे और वो आज भी मेरे साथ हैं, वो थे एक हथौड़ा और एक नटबोल्ट खोलने का पाना. तो उन्होंने उतना ही कहा कि यही दो मेरे साथी थे, बाकी कोई मेरे साथ नहीं था. लेकिन इतनी यातनाएं सहन करने के बाद भी उन्होंने किसी का नाम नहीं बताया. उनके ऊपर आर्मी कोर्ट में केस चला और केस में उन्हें आजीवन कारावास की सजा दी गई और जब वो कॉपी मार्शल कमांडर रिचर्डसन को हैदराबाद सिंध में भेजी गई, सब उन्होंने देखा कि ये हेमू कालानी यह नौजवान करीब करीब 19 साल का नौजवान यह हमारी अंग्रेज सरकार के लिए घातक सिद्ध हो सकता है फ्यूचर में, तो उन्होंने उनकी सजा को आजीवन कारावास से चेंज करते हुए फांसी की सजा में कन्वर्ट किया. बहुत विरोध हुआ समग्र भारत में, मोर्चे निकले, गवर्नमेंट को प्रेशराइज किया गया कि ये सजा फिर से लगे तो आजीवन सजा कारावास की जाए, फांसी न दी जाए. लेकिन गवर्नमेंट अंग्रेज गवर्नमेंट अत्याचारी सरकार उस समय की, उन्होंने नहीं माना और आखिर
उस ऐतिहासिक दिन पर 21 जनवरी के दिन 1943 को हेमू को फांसी दी गई। दारू रंगला आणि संसार भंगला अशी प्रचिती समाजात येऊ लागली आहे, कारण दारू या व्यसनाधीनतेमुळे समाजात अनेकांच्या संसाराची राखरांगोळी होऊन त्यांचा संसार उघड्यावर आला आहे। दारूमुळे मृत्यू समोर जरी दिसत असला तरी व्यक्ती या व्यसनाच्या आहारे जाऊन आपल्या जीवनाचं वाटोळं करायला निघाला आहे। अशा दिवसेंदिवस उद्भवत असलेल्या परिस्थितीवर मात व्हावी असे समाजहित डोळ्यासमोर ठेवून धुळे शहरातील कमलाबाई कन्या शाळेतर्फे विविध उपक्रमांद्वारे जनजागृती करण्यात येत आहे। समाजात व्यसन या शब्दाला चांगलेच उदाहरण येत आहे। दारू, तंबाखू, सिगारेट, गुटखा या व्यसनाला प्रौढ व्यक्तीच काय, सध्याची तरुण पिढीही मोठ्या प्रमाणात सामोरं जाऊन आपल्या आयुष्याचा खात्मा करायला निघाली आहे। त्यासाठी या व्यसनापासून परावृत्त कसं करता येईल हे समाजहित डोळ्यासमोर ठेवून शहरातील कमलाबाई कन्या शाळेतर्फे पथनाट्याच्या माध्यमातून व शहरातील भिंतींवर पोस्टर्स लावून जनजागृती केली जात आहे व या उपक्रमात शाळेतील विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन समाजात याविषयी प्रबोधन केले जात आहे। अधिक माहिती प्राचार्या मनीषा जोशी यांनी प्रसार माध्यमांना दिली। शिक्षण संस्थेच्या कमलाबाई शंकरलाल कन्या हायस्कूलची मुख्याध्यापिका मनीषा जोशी, आज आमच्या शाळेत गाईड विभागातर्फे एक उपक्रम राबवला गेला। या उपक्रमामध्ये गाईडच्या वीरबालांनी एक पोस्टर प्रदर्शन या ठिकाणी लावलं आहे। या पोस्टरमध्ये त्यांनी जे व्यसनाधीन झालेले व्यक्ती आहेत त्यांना परावृत्त करण्याच्या दृष्टीने त्यांनी चित्र दाखवलेले आहेत, काढलेले आहेत। या चित्रांमध्ये व्यसनमुक्तीमुळे व्यसनामुळे शरीरावर होणारे परिणाम देखील दाखवलेले आहेत आणि घर कसं दुभंगतं किंवा घर विस्कळीत होतं याचंही दर्शन त्यांनी या ठिकाणी केलंय। त्याचप्रमाणे त्यांनी एक पथनाट्यही सादर केलं। या पथनाट्यातून देखील जे व्यसनाधीन झालेले व्यक्ती आहेत त्यांना त्यांनी चौकामध्ये एकत्र केलं आणि त्यांना त्यांनी हे पथनाट्य सादर करून त्यापासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न केला। तंबाखू खाल्ल्यामुळे होणारे परिणाम त्यांनी त्यात दर्शवले, त्याचप्रमाणे दारू प्यायल्यामुळे मेंदूवर होणारे दुष्परिणाम हे देखील त्यांनी त्यामध्ये दाखवले आणि अशा प्रकारे एक जनजागृतीचा अतिशय उत्कृष्ट उपक्रम आमच्या या वीरबालांनी सादर केला आहे, त्यांचं मी मुख्याध्यापिका म्हणून विशेष कौतुक करते। धुळे शहरातील श्री सिद्धिविनायक फिटनेस पॉइंट देवपूर धुळे, योग कन्स्ट्रक्शन, युवक स्वराज्य ग्रुप धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने चावरा इंग्लिश मीडियम स्कूल वलवाडी येथे सदर 2 दिवसीय भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2019 आज उद्घाटन झालं। या स्पर्धेचे हे 15वे वर्ष असून तरुणांच्या कलागुणांना प्रसन्न वातावरणाचा लाभ मिळावा व त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांच्या खेळात त्यांना प्रोत्साहन मिळावे या हेतून सदर या भव्य टेबल टेनिस स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं। सदर या स्पर्धेचे उद्घाटक नवनिर्वाचित नगरसेवक तथा तरुणांचे प्रेरणास्थान असलेले देवादादा सोनार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले। सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक हे 31,000 रुपये आहे तर द्वितीय 21,000 रुपयाचे ठेवण्यात आले होते। या स्पर्धेचे आयोजन दीपक बाबा विस्पुते, सुमित पांडे, शुभम एलमामे, बाळासाहेब पाटील, राजूदादा पाटील, पुष्कर मगरे, वैभव पाटील, केडी शर्मा यांनी सदर स्पर्धेसाठी अथक परिश्रम घेतले। या स्पर्धेत एकूण 16 संघ सहभागी झाले होते तर विजयी संघ म्हणून एबीसीसी संघ धुळे विजयी झाला। त्यांना सन्मानचिन्ह रक्कम सन्मानित करण्यात आले। उपविजेता संघ धवली 11,000 यांनाही रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले। असे अनेक उपक्रम राबविण्याचा मानस श्री सिद्धिविनायक क्लब, योग कन्स्ट्रक्शन, युवक स्वराज्य ग्रुपतर्फे करण्यात आले। नमस्कार, धुळे शहरातील सर्व खेळाडूंना एक उत्साहपूर्ण वातावरण भेटण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते। या स्पर्धेचे हे 15 वर्ष आहे। सिद्धिविनायक फिटनेस पॉइंट, योग कन्स्ट्रक्शन, युवक स्वराज्य ग्रुप धुळे तर्फे आयोजित भव्य टेनिस बॉल स्पर्धा 2019 दिनांक 19 जानेवारी रोजी खेळवण्यात आली। या स्पर्धेत 16 टीमांचा सहभाग होता। या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 31,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये आणि सर्व खेळाडूंना सन्मानचिन्ह देण्यात आले। ही स्पर्धा खूप रोमांचकारी मॅचेस पूर्ण झाली।
या स्पर्धेत एबीसीसी संघ धुळे हे विजेता ठरले तर धवली टीम सेंधवाची डवली टीम ही उपविजेता ठरली. या स्पर्धेचं उद्घाटन माननीय श्री देवादादा सोनार नगरसेवक यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेचे समारोप सर्व मान्यवरांच्या हस्ते झालेले आहे आणि स्पर्धा ही संपूर्ण उत्साहात संपन्न झालेली आहे. धन्यवाद. Okay. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शहरातील श्री एकविरा देवी मंदिरात आई एकविरा व रेणुका देवी ट्रस्टतर्फे शाकंभरी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 14 ते 21 जानेवारी पर्यंत सुरू असलेल्या या उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाची आज सांगता झाल्याने आज सकाळी शाकंभरी देवीची महाआरती करण्यात आली. त्यात शाकंभरी देवीची शहरात पालखी मिरवणूकही काढण्यात आली. उत्सवाची सांगतानिमित्त दर्शनास आलेल्या भाविकांना महाप्रसादाचेही वाटप करण्यात आले. यावेळी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी असंख्य भाविकांनी लाभ घेतल्याचे मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने शाकंभरी नवरात्र उत्सव 14 जानेवारी पासून तर आज 21 जानेवारी पर्यंत चालला होता. आज उत्सवाची सांगता म्हणून आई भगवतीची पालखी परिसरात घेण्यात आली आणि या पालखी निमित्ताने आलेले अनेक भाविक यांच्याकरता प्रसादाची सुविधाही करण्यात आलेली आहे. आज सकाळपासून आई भगवतीला सहज उपस्कार करून महाअभिषेक महापूजा महानैवेद्य साडी तोळी आहेर हे सगळे करून आता आई भगवतीची 12 आरतीनंतर आई भगवतीची पालखीचा सोहळा आता चालू आहे. पालखी सोहळ्यानंतर सगळ्यांकरता प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आज शाकंभरी पौर्णिमा निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी धुळ्यात रोटरी क्लब ऑफ धुळेतर्फे रोवर बिल्डकॉनचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 31 जानेवारी ते 1, 2, 3 फेब्रुवारी पर्यंत हा उपक्रम असून या उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमाचे आज उद्घाटनही करण्यात आले. येथील उपक्रमात विविध प्रकारच्या स्टॉल्स ज्यात संसारोपयोगी वस्तू इलेक्ट्रॉनिक वस्तू लहान मुलांना खेळणी विविध प्रकारचे दुचाकी गाडी चारचाकी गाड्या कपडे विविध प्रकारचे महिलांसाठी सौंदर्यासाठी लागणारे साहित्य असे अनेक प्रकारचे येथे दुकाने उपलब्ध होणार असून एकाच छताखाली दरवर्षीप्रमाणे रोटरी क्लब ऑफ धुळेतर्फे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन करतेवेळी अध्यक्ष संजयजी भतवाल सेक्रेटरी राहुलजी अग्रवाल रोटरी अध्यक्ष स्वप्नील गौड रोटरी सेक्रेटरी दीपमजी शाह प्रोजेक्ट चेअरमन प्रणितजी बांगड रोटरी सदस्य मयूर मोदी राहुल गाबडा भव्याम शेठ योगेश अग्रवाल चेतन धामेचा विनय अग्रवाल अनिल बांगड पूनम अलई जोशी आदी सर्व रोटरियन सदस्य रोटरी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी क्लब धुलिया व रोटरी क्लब धुळे यातर्फे दरवर्षाप्रमाणे आम्ही रोहर बिल्डकॉन 2018-19 आयोजित करीत आहोत. त्याचे ठिकाण गिंदुडिया कंपाऊंड आणि त्या स्थानाला आपण कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स नगरी असे नाव देण्यात आलेले आहे. आम्हाला यावर्षी वंडर सिमेंट यांनी प्रायोजकत्व दिलेले आहे आणि नीतीराज इंडस्ट्रीज यांनी सहप्रायोजक म्हणून या कार्यक्रमास होकार दिलेला आहे व त्यांचे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतच आहे. या वर्षीच्या प्रोजेक्ट रोहर बिल्डकॉनमध्ये 99 स्टॉल असून 8 कॉर्नर स्टेज असून आणि 9 स्टेजेस आहेत. आत्तापर्यंत 80 ते 90% आम्हाला बुकिंग झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणे चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही जे फूड स्टॉल आहे त्याच्यात हरदा येथील प्रसिद्ध केटरर्स यांना गोयल हे यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि तसेच आम्ही इतरही लहान मुलांसाठी खेळण्याची अरेंजमेंट केलेली आहे. या वर्षीचे हे वैशिष्ट्य म्हणावेसे असे वाटते. 31 जानेवारी ते 1, 2, 3 फेब्रुवारी असे असून
दरवर्षी आम्ही निरनिराळ्या संस्थांना पुरस्कार देत असतो, ते यावर्षी आम्ही देण्यात येणार आहोत. व्यवसाय धारकांना शासनातर्फे संरक्षण कायद्याची अंमलबजावणी झाली असून त्या कायद्याची पूर्तता होत नाही. कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे पथविक्रेता कामगारांना त्यांच्या कायदेशीर मूलभूत हक्कांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यासाठी प्रशासनाने त्वरित दखल घेऊन या कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी महाराष्ट्र स्टेट युनो रजिनेसेड वर्क काँग्रेसतर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन करण्यात आली. निवेदन देतेवेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सणेर, फखरुद्दीन लोहार, इंद्रिस लोहार, हाजी बागवान, जलील आफताब, आशिफ हमीद, हाजी शाह, जुनेद शाह, राजेंद्र कोळी, युनुस बागवान आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातल्या असंघटित कामगारांवर फार मोठे अन्याय केला जात आहे. शासनाच्या आदेशानुसार काटेकोरपणाची अंमलबजावणी व्हावी आणि त्यातून असंघटित कामगाराला मदत व्हावी, नियमानुसार काम व्हावं या मागणीसाठी काँग्रेसच्या असंघटित विभागामार्फत आमचे फखरुद्दीन भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज या जिल्हाधिकारी महोदयांना या संदर्भाची मागणी करण्यात येणार आहे. आजपर्यंत जे जेवढे सरकार आले त्या सरकारमध्ये अशी कधीही मागणी करण्यात आली नाही की शासनाच्या नियमानुसार कार्यवाही करावी लागते, करा ही मागणी करावी लागते. ही अतिशय दुर्दैव आहे, कारण सरकार नियम करतंय पण त्याप्रमाणे वागत नाही आणि नियमांची त्या ठिकाणी पट्ट्यामोड करण्याचं काम हे सरकार आणि त्यांचे प्रतिनिधी करतायत आणि म्हणून आम्ही त्या सरकारच्या अशा भूमिकेचा निषेध करतो. ही भूमिका अतिशय दुर्दैवी आहे. आमची विनंती राहील की जिल्हाधिकारी महोदयांनी या जिल्ह्यामधल्या या सर्व असंघटित कामगार जो कष्टकरी असतो, जो आपल्या रोजंदारीवर रोजी रोटीवर आपला दिवसभराचा उदरनिर्वाह करत असतो, अशा या असंघटित कामगारांना किंवा त्या संपूर्ण क्षेत्रावर आधारित जनतेला न्याय द्यावा अशी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी केली. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. न्याय मिळत नसल्यामुळे धुळ्यात विद्यार्थ्यांचा एल्गार. जातीय सलोखा रहावा यासाठी धुळे पोलीस दलातर्फे जनजागृती मोहीम. हेमू कालाणी शहीद दिनानिमित्त धुळ्यात एकतेचा संदेश. शहरातील कमलाबाई शाळातर्फे व्यसनाधीनतेविषयी पथनाट्य. धुळ्यात दोन दिवसीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. श्री एकविरा देवी मंदिरात शाकंभरी पौर्णिमा उत्सवाची सांगता. रोटरॅक क्लब ऑफ धुळेतर्फे रोव्हर बिल्ड कॉनचे आयोजन. आणि कामगारांना संरक्षण मिळावं जिल्हा प्रशासनास निवेदन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.